रुपये भर भक्कम आहे बघा. आज घेणार आहे का? तरी ह्या किती किलोचा असणार? 1 किलो 400 ग्राम. ह्या बघ कितीचा मोठा पापलेट. बाप रे, हाताच्या बाहेर. आणि ते मोठा काम आहे पलटी मारूचा. काय पण दीपालीने बखुबी निभवल्या आणि पलटी मारल्या ना. स्मेल काय येतं आणि तुकडे पण भारी आहेत. एक ढास मारलाच वाटतं. तर आमचा दीपाली हा आता जेव बसला आणि मोठे 2 फ्रायचे तुकडे घेतलेले आहेत. हे चोर घुसले घरात, मारा लवकर. हे का जमत नाही, माका जाऊचा नाही लागणार खाली. हे पडणार पकडते का? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आईचा ऑपरेशन आमचा व्यवस्थित झाला. आई गावात सोडलंय आणि गावातून गणपती बनवून मी आता मुंबईत गेलोय. आणि लय दिवस झाले. आई मुंबईत असताना आम्ही एकदा पापलेट आणलं होतं. त्याच्यानंतर आता 8 दिवस मी गावात गेले. तर गावात पण मासे खाऊक नाही आणि हय पण आता किती दिवस यांच्याने मासे नाही खाल्ले. त्यामुळे आज मी भावीजी म्हणतात की आज मासे घेऊन येवा, पापलेट हाना. तर श्रावण तर चालू झालेलो पण तरी पण यांना मासे हवे. आणि जुईनगर सोन मावशी आणि यांचा भाव पण इलेलो, कारण उद्या रक्षाबंधन तर त्याच्यासाठी इलेलो. त्यामुळे एक मोठी पार्टी जरा होऊन जाऊ देत, पापलेट पार्टी. त्याच्यासाठी मी आता मासे हाणून जातोय. तर बघूया. बस. तर त्याच्यासाठी मी आता पापलेट हाणून जातोय. तर बघू किती हजाराचा पापलेट मिळतात. 1000, 2000 काय 3000चा. जास्तीत जास्त 4000चा हाणूचा, ती बोटी चालू झाल्यावर. पण तोपर्यंत आता जा खायचा ताजा मिळात तर मी पापलेट हाणणार आहे. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. लेट्स गो. वेस्ट का ज्या मच्छी मार्केट का यायचो तो मच्छी मार्केट तोडल्याने, म्हणजे नवीन बनवणार त्याच्यासाठी तोडल्याने. तर तात्पुरता दुसरीकडे चालू केल्याने. तर बघूया कसा आता आणि मासे आहात काय बघूया. चला. तर हे नवीन चालू केल्याने आणि सर्व लाईनीत पण मासे बघूया ताजे आहात काय, पापलेटा वगैरे आहात काय बघूया. सर्वांची जागा बदललेली आहेत. आपले रोजचे खाई गेले आहेत तर त्यांना मी पहिला शोधतोय. अरे विनोद भाई आहेत आपले. पापलेट आहेत का ताजे? हा, पांढऱ्या पाण्याचे आहेत. कसे आहे तो? किती? 2200. आणि हे 1200 रुपये एक. नको सुरमई खाली आहे. अरे बापरे, लय मोठे आहे कोलंबी. ही कशी दिली कोलंबी? काय 800 रुपये किलो. ओके. 800 रुपये. ही खाडीतली आहे का समुद्राची आहे? समुद्राची आहे. ओके. कसं दिलं पापलेट? एकच आहे का पापलेट? बापरे, संपलं की का? किती? 2500. बापरे, पगार नाही झालं. हे दाबून बघू किती देणार लास्ट, किती होणार? 2500. गरीब भाव 2000 रुपये. मोठा पापलेट भर बघतो 2000 रुपयाचा. 2000 रुपये. बापरे. गुलाब्याचा म्हणजे मुंबईचा, आपला महाराष्ट्रातला, गुजरातचा नाही. 2000 रुपये भर भक्कम आहे बघा. आज घेणार आहे का? मस्त अगदी साफ करतात अगदी. तरी ह्या किती किलोचा असणार? 1 किलो 400 ग्राम. 1.5 किलोचा आहे साधारण. 1.5 किलोचा पापलेट आहे. इथे त्याच्यातनं पापलेट काढतो. एक पापलेट टाकलाय खाली काढ. तर आज मी 2000चा पापलेट घेतलाय
4,000चा पापलेट घ्यायचा बाकी आहे. तर बघू आता केव्हा शक्य होतं आता. म्हणजे आता नारळी पौर्णिमेनंतर बोटी चालू होतील, मग जास्त मासे भेटतील, तेव्हा फ्रेश मासे मिळतील, तेव्हा मग 4,000चं पापलेट घेते. तर सध्या तरी 2,000चं पापलेट मी घेतलंय आणि आता मी घरात जाते. चला. मम्मी कुठे गेले? काय हाणलं म्हणजे बघा, तुम्हीच बघा बाबा काय हाणलं असेल. का पापलेट हवी ना म्हणून पापलेट आणलंय. भरा भक्कम पापलेट आणलंय. 4,000चा नाही, पण बघा केवढा मोठा. आता यांच्या हातावर ठेव म्हणजे कळात किती मोठा हात. आंबा थांबा काढते आधी बाहेर. झाड बघ दिसतं. अरे बापरे. मावशीक बोलवा बघू का. बाय राजूच्या हातात ठेव. हात दोन्ही हात कर असे नाही, एका हातावर ठेव, एका हातावर ठेव. हाताच्या हे बघ एवढा हात. जियाच्या हातावर ठेव. दोन तुकडे करू काय वाटत. जिया उभा ठेव बघ जियाच्या हातावर म्हणजे कळात केवढा मोठा हात. पाडव नको हा असं. जियाच्या हाताच्या बाहेर हे बघ इकडे ठेव असा. बघ तव्यावर पण राहणार नाही. तव्यात नाही राहणार. काय ह्या खाल्लं ना हात. काय केलास काय? तुला आता हात धुवा जावा. हात धुवा. हे विचारलास ना किती रुपयाचा आता. 4,000. तुमका किती वाटता? 4,000चा नाही, 1200चा. 1200चा नाही, 2,000. 2,000 पापलेट. मग तुका काय छोटा वाटता का पापलेट? मग 1,000 रुपयाचं काय मग सांगलास मग काय? ते फोन करताना मुद्दाम तुका शॉक बसायचा आहे. म्हणून मग 1,000 रुपये सांगला. हा. हम्म. काय बाबा. अरे हे केवढा हात बघ पापलेट. साडी घेऊ का बायको का 2,000 ची तुमचं खालीवर होतं. 2,000ची साडी नाही ती, 4,000ची साडी आहे ती. ती माहिती अगोदरची. आणि पापलेट 2,000ची खात असते. एका वेळा एक. एका साडी तरी 4 वेळा नेसू घे. 2,000ची घेतले तर. अरे पण ह्या जीवाक खाऊ ना आम्ही. जीवाक माझी खाऊ. पोरा पण जीवाक खातील. बापरे 2,000 काय करूची ना. दीपाली वाटे काढता मोठमोठे हय ठेवल्या ना ते. हे बघा दीपाली तुझ्या हातावर दाखव केवढे मोठे हात ते. दीपालीच्या पण हाताच्या बाहेर ते बघ. हे बोटाच्या सेम असा धरलास तर हा असे बघ. पण हाताच्या बाहेर गेलेले असते. हा बघ कितीचा मोठा पापलेट. बापरे हाताच्या बाहेर. आणि दीपालीचे हात पण काय छोटो नाही हा. दीपाली सारखं लांब हात. हे बघ टोपात पण राहत नाहीत, टोपाच्या बाहेर जातात. हे बघ तव्यात पण राहणार नाहीत. ह्या लय मोठा कोणबी लय मोठी आणि व्हाईट. आता हे ह्या खाडीतला काय आपला सॉरी प्रकल्प. फ्री मध्ये दिलंय. हा हे फ्री मध्येच देतात, दरवेळेस देतात ते. अरे 2,000चा पापलेट घेतल्यानंतर काय 4 कोणबी देऊ शकत नाही काय. डोळं पण तिथं एवढं जाड बघितलं. खया दोरो याचं हो काय पार्टी मध्ये मग मोठंच असणार बाबा. एवढा मोठा हात आहे. हा लय मोठा बापरे. डोळं पण दिसतंय बघा. दिसता तो ट्रान्सपरंट. सारातल्याक पण मीठ लावतं. हो तर हा हा. पण हा सर्वात दीपाली मोठा खायचा पापलेट हा म्हणजे आतापर्यंतचा. आजचा. म्हणजे आम्ही 2,000ची पण पापलेटा खाल्ला, पण ती 2 खाल्ली होती 2,000ची. 2,000ची 2 होती. हा ह्या 2,000चा एकच हा. म्हणजे आतापर्यंत आम्ही मजबूत आहेत हा बघा. म्हणजे हायेस्ट आमचा आतापर्यंत सर्वात मोठा पापलेट ह्या. म्हणजे ह्या साधारण 3,000 का भेटला असता इतर दिवशी, पण श्रावणामुळे ह्या 2,000 का मिळालेला. तर बघू आजची टेस्ट कशी लागता. आणि फ्रेश तर पापलेट हाच प्रश्नच नाही. काय बरं? तर बघायचं आता कसा लागतं. आता पावसाळा आम्ही काहीतरी आता नाश्ता बिष्टा करतो, कारण जेवू आता थोडा वेळ लागा, त्यामुळे काहीतरी खाऊन घेऊया. चला. दोघं इलो शार्प शूटर. ह्या पण इला ता खाय रावला मोठा खाय रावला. अरे बापरे काय हे पोकळत वाटतं. पोकळ वाशे. मोठ्या घराची पोकळ वाशे तशातली गत आहे. दीपाली खुश आहे बाबा. नवीन मिक्सर ना. नवीन भांडा मिक्सरचा भला भक्कम. हो एकदाच आता गरगरा होता दीपाली. आवाज पण मोठे होता आणि घाप पण बारीक होता. हा बघ एकदम फाईन होता. मस्त बारीक. एकदम बारीक होता. त्याला वेळ लागायचा त्याच्यात. 2दा लावायचा लागायचा ना. एकदा थोडा आनंद आणि थोडा. काढून ठेवता पडला आता नाही. आता नाही. ते तव बदलतो आधी दीपाली. तुम्ही बदला. सांगून सांगून लोकांनी माकाच बदल आता तू. मिक्सर बदललात.
आणि आता जर कमेंट दिले 4-5 कमेंट हा की तव खराब झालो तव बदला असं 4 कमेंट दिले तरी मी नेक्स्ट टाइम का नवीन तव घे. बघा हा मम्मी 4 नाही इले लोकांनी झाल्यानं काय नाही म्हणून असू देत तर मी नाही घेणार. अरे गाईस कमेंट करायचा 4 जणांनी कमेंट करा नाही तर आज पण करा. तुम्हीच तिघांनी कमेंट हा करा. 1 2 मी एक करतोय मग 4 होते. हा मावशीक सांगा एक. आणि थंय उखाळे इले त्याच्या सारात टाकलं का मासे. तर हे मस्तपैकी सार तयार होता. सारात मासे टाकून झालेले. तर आता भरभक्कम तुकडो दीपालीन फ्राय करून घेतलेलो पण तो रवत पण नाही. तो डिश मध्ये पण रवत नाही. डिशच्या बाहेर गेलेलो आमच्या हाताच्या बाहेर गेलेलो त्यामुळे तो डिशच्या बाहेर पण जाता आणि माका वाटतं तव्याच्या बाहेर पण जाणार. तव्यात जरा वाकडो होय तव्यात पण राहणार ना. एवढी मोठी तुकडी आहे ही. आणि ही पोटावैली माका देणार कारण हीच मोठी सर्वात तुकडी आहे. बाकीचे थोडे लहान ते टोपात पण राहत नाही. टोपात पण वाकडे झालेले आहेत. हा छोटो घेतलाय ना दीपाली. का मोठा काम आहे पलटी मारूचा काय पण दीपाली बखुबी निभवल्या आणि पलटी मारल्या ना. तसं दीपाली जागेवर पलटी मारता तर माका माहिती म्हणजे ते मासे मी बाकीचं काय म्हणतोय. ह्या छोटा पिल्लू आहे का तू मारशील. हा आई शपथ मस्त जा. स्मेल काय येतं आणि तुकडे पण भारी आहेत आणि ताजा पापलेट वास मस्त येता. खाऊ एवढी मजा येणार. मी फक्त भात सार आणि ह्यो फ्रायचो तुकडो बस झाला माका काय नको बाकी. आत्मा थंड माझो. हे आता मराठी शाळेची पोरा वनभोजनाक एकत्र इलेली आहेत. हे बघा आणि हे त्यांचे मॅडम नाही बाई कोयंडे बाई हाय जेवण वाढतात. आणि हे काय तुकडे आहेत. हे काय वाढलं पाहिजे लोणचा आंब्याचे फोडिओ हे वाढलेले आहेत. चिंगळा आणि ह्याने हे खाऊक सुरुवात केल्या. असाच पोरा ही ऐकत नाही शाळेची मराठी शाळेची पोरा. इंग्लिश शाळेचे ते जुईनगर इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी आहे तो. हा बाईने सांगितलेलं हात वर करा. हे मस्तपैकी एक चिंगुळा ह्यो पोटावयलो भाविक मिळालो सारातलो आणि फ्रायचो मासो. आणि हय एका काय मिळाला शेपडी मिळाली एक चिंगूळ आणि एक फ्रायचो. आणि राजवीर का ह्याच्यावरचो पोटावयलो चिंगूळ आणि एक फ्रायचो छोटो दिलेलो राजवीर का. तर आता हय मस्तपैकी ह्यांचे सहभोजन आणि वनभोजन सुरू झालेलं असा. आणि हय दीपाली आता माझा ताट वाढूक घेता. ह्यो सारातलो वाढता वाटता पोटावयलो. पोटावयलो भेटताच माका तो पण तोडल्या ते पोटावडे असे काय तर मस्तपैकी आहे तुकडं आता वाढल्या ना. तर आता मी जास्त आता शूटिंग बिटिंग काय करत राहत नाही. माझ्या तोंडात पाणी इलेला मी आता खाऊन घेतोय. आला कसा पापलेट बापरे बापरे एक नंबर 2000 असा एक ढास मारलाच वाटतं. असला हा बापरे. आणि सारातला पण तर भारीच लागतात. सार पण भारी झाला कारण ताजा ना. ताजा फडफडी जातो आणि एवढे तुकडे आहेत ना एक नंबर. म्हणजे आतापर्यंत एवढा मोठा तुकडा आम्ही पहिल्यांदा खाल्ला. फक्त आम्ही हॉटेलला शिवमही खाल्ली. राजवीर चांगला आहे ना. जिया काय स्टार्टर खातस की काय. होय काढून ठेवता काय खाता नंतर खाणार. आणि तुम्ही काय करता. एक संपलं वाटत राऊंड. एक राऊंड झाला दुसरा राऊंड झाला. डोका खाऊ मजा आहे कारण काय छोटा नाही डोका पण भरलेला बघ तेवढा आता बघ डोक्याचा टेस्टी लागतो. तर आमचा दीपाली हा आता जेव बसला आणि मोठे 2 फ्रायचे तुकडे घेतलेले आहेत. एक नाही 2
बापरे, ते ताटात रवत पण नाही आहेत. लय मोठे. हां, 2-2 फ्रायचे तुकडे ऐकत नाही बाबा. ते दीपाली सारातले खायत नाही म्हणून ते 2 फ्रायचे, पण ते पण मोठे आहेत अस्सल अगदी. प्लेट ह्या बघ काय नीट खाऊक नाही येत हे का. जर ठेव आहे हे बघ, हे बघ कसे खातात ते. तर मंडळी येवा जेवका आहे पापलेट खाऊ घ्यावा. पापलेट प्रेमी कोकणी फॅमिली श्रावण तोडे. आज श्रावण सोडला पापलेट खाऊन. तर म्हणजे 2000चा पापलेट खाऊन 2 तास झोपून आता हे उठलेले आहेत आणि ता पापलेट जिरवसाठी ही आता चालली आहेत फन लॅब प्ले झोनला. 10 जून का डोंबिवलीत सुरू झालेला PP चंबर जवळच हा. तर ॲड्रेस आम्ही तुमका देव. खरंच लय युनिक आणि लय जबरदस्त हा. तर थंय जाऊन हे आता खालेला पापलेट 2000चा जिरवणार आहेत तिघवले. तर त्याच्यासाठी आम्ही आता जात आहोत. डोंबिवली स्टेशन जवळच आहे फन लॅब प्ले झोन. चला लेट्स गो. तर आता आम्ही मैत्री रघुकुलमध्ये येलो आणि हयत फन लॅब हा ह्या बघा. तर थंय जातो आता आम्ही. 3rd फ्लोअर का आम्ही इलो फन लॅब का. ये चपला बिपला ठेवा काढून आणि चला फन लॅब. हे थंडा बिंडा पण ठेवलेला पिऊसाठी दमला असतो. तर बाकीची पोरा पण इलेली आहेत. काय चार्जेस? ऍक्च्युली आपल्या इकडे कसं आहे की अर्धा तासाचे 200 आहेत. ओके ओके आणि एका तासाचे 300 आहेत चार्जेस. ओके सॉक्स फक्त कंपल्सरी आहे मुलांना. ओके, मग त्याचे चार्ज करावं लागतं का? हां, सॉक्स आपण फक्त 20 रुपीज चार्ज. ओके ओके. मग काय तर हे सॉक्स बिक्स घालून आता रेडी होतात. या जमता ना. मारा मारा मच्छर घरात जातात. मारा त्यांका. ते बघ किती मच्छर इले ते. तो मारा त्या मच्छर का. तर भावी जिया राजवीर कसेच ऐकत नाहीत. खैसून येतात आणि खैस जातात. ये बाबा जाशील खाल्ली तू. जा जा राजवीर अडाकशील नको. अरे हे बघ खाई जातात. हे नको नको. हे बघ सावतनीसून आतू येता. जा लवकर जा जा. तो येता. झुलता मनोरा. हा बघा येतात. हे काही घुसतात. सावकाश सावकाश. जबरदस्त टास्क खेळतात ती भुलभुलैया. खरंच लय भारी ऍक्टिव्हिटीज आहेत. मी पण हे फिरतय. आता हे खाई गेली खाली. खाली गेली. मी पण खाली जाते. हा ये. हा बघ कसला इला आता खाली. राजवीर आमचं चिकाटलो. राजवीर ये बाहेर ये. अरे राजवीर चिकाटलो आमचो. अरे काल्याड वडून. हे का चिकटवून टाक वरती. ना वरती चिकटवून टाक. हा पहिला हे का चिकटव आणि बी हे पडेल पडत पडत पोर. हे पडत माझा पोर. अरे हे पडत ना सरकता सरकता पडत जिया. हे लटाकलो यो. बचाव बचाव. नाही लागणार खाली. हे पडणार पडणार. पकड पकड पकडते का. काढ काढ. वड ते का वड. हे पकड. मिठी मारते का. हे बापरे. जिया आमचा लटकुलत राहला. हे जिया काढ. थांब थांब थांब. काढतील ते का. चिकाटले ते. येला भारी. ए भावी भावी चिकाटला आमचा. बेल्टी चिकाटला. ये भावी ये. येला येला येला. भावी काय भावी नाही राहणार. नाही येणार. अरे देवा भावी जमणार नाही का. हात पण चिपटव भावी. हात लाग. हा हात असे हात चिपटव. हा हा बरोबर भावी बरोबर. भावी पडशील. हा मोठी हनी बी आई.
बस झाला त्या का घाबरला गावी घाबरला कसं काय नाही आपटणारा. शाबाश जिया, शाबाश, सोडू नको, विनर आहेस तू. तर आता दीपाली आणि जिया आणि राजवीर ॲग्रो फार्म मध्ये इलेले आहेत. तर हे काय काय आहेत? हा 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 यांचा हे तबेला वगैरे आहे सर्व, गाय बी आहेत. हे काय आणि हे काय आहे? घर हा आणि कोंबडी आहेत, पिल्ला आहेत त्यांची. आणि हे काय आहेत? ट्रॅक्टर हा, ट्रॅक्टर मसून ही फळा बिळा सर्व घेऊन जायची. तर हे सर्व इंजिनियर इलेले आहेत. राजवीर तर इंजिनियरच झालेलो आहे. हे बघ काय घातल्या ना, बेल्ट बिल्ट घालून इंजिनियर. काय करतस तू भावी? काय करता? जिया नटबोल्ट टाईट करता आणि राजवीर पण नटबोल्ट लावता बाबा. हा फिटर झाला वाटता. काय आहे अजून काय बघूया? मशिनरी आहेत की काय? होय मशिनरी वगैरे आहेत. हे बघ, अरे शाब्बा, सर्व नटबोल्ट लावल्याने बघ राजवीर. खरंच इंजिनियर आहे राजवीर, लय मोठं इंजिनियर हा. हा जा सुपर मार्केट का जा आणि फ्रुट्स घेऊन ये. जिया काय आणलं सुपर मार्केटसून? फ्रुट्स आणलं, बघूया दाखव. काय काय आणलं? फ्रुट्स, बापरे, बनाना. हे काय आहे? हे काय आहे? पेर. आणि काय आणलंस? काय बटाटो पण आणलंस? आणि पण हत कसले तरी मँगो पण आणल्या ना. कॉर्न आणल्या, मँगो आणल्या, कॅप्सिकम आणल्या, लय काय नाही काय आणल्या. हे चोर घुसलेत घरात, मारा लवकर. हे काय जमत नाही, माका जाऊचा लागणार वाटतं. लवकर जा. पैसे घेऊन जातो. हा मम्मीचा पैसे घेऊन जातो. चोर पैसे घेऊन जातो. तुमका नाही पोरांका लागत. हो ताबा पडला. राजवीर पडलो. ऐसरच राहा, ऐसरच राहा तुम्ही. मस्त वाटतं अगदी नरम वाटत. अरे पण तुमचे पैसे नाही भरले त्याला बाहेर येवा. ओ पैसे नाही भरलेले बाहेर येवा. तिघांचे भरले, तिघांवर एक फ्री आहे. म्हणजे कलर खायचे असतात ना, ते हे करायचे, खायचे कलर राहतो असं गेम. आणि मेटल हा ऐसून, हे बघ हे ऐसून वर न्यायचं. हे बघ, हे बघ मी नेल्यावर. हे बघ फिरवता करा. अरे बाबा, स्टेज बी जे आहे काय? बर्थडे वगैरे करतात काय? हा हा हा. खेळण्यासाठी ऍक्टिव्हिटीज ओके. परत इकडे आपण स्टेज वगैरे डेकोरेट करून देतो. हा हा आणि सिटिंग अरेंजमेंट वगैरे असते. हा, बसायला वगैरे. हो, आम्ही मील बॉक्स पण प्रोव्हाइड करतो. जर मील बॉक्स मध्ये नाही जायचं असेल तर तुम्हाला व्हेजिटेरियन फुल प्लेट मेनू सुद्धा आहे. ओके ओके. आणि किती मुलं असू शकतात? किती? 20-25? जवळजवळ आतमध्ये तर 20 ते 25 मुलं आरामात खेळतात. हो हो, 20-25 आरामात खेळू शकतात. 30 ते 35 आपण अकोमोडेट. 30-35. आणि कमी छोटा असला तर 10-20 एक असली तरी चालू शकता ना? हो, म्हणजे मिनिमम आपल्याला मुलांचं काउंट ते 10 ते 15 मिनिमम पाहिजे. हां हां, त्याच्यावर मग 20-25 चालते. ओके ओके. तर मंडळी, फन लॅबवरसून आम्ही आता इलो, म्हणजे मगाशी इलो. आता 9:30 वाजले. आम्ही जेवण बिवून थंय म्हणजे हॉटेलसून जेवण आम्ही घराकडे इलो. आणि हय आता व्हिडिओचं एंड करतो. पण त्याच्या अगोदर भावी, जिया आणि राजवीर, तुमका काय काय आवडला थयचा तर एकच सांगायचा. राजवीर तू सांगतो का काय आवडला? स्क्रीनवरती ते मारूच आता. हां, तुका जिया तुका काय आवडला? कुठलं चढायचं? ट्रॅम्पोलिन? मोठंवालं घरवाला. हां हां. तुका काय आवडला? हनीबीवर चिकटवायचं. आणि माका विचारशाल तर स्क्रीनवरचा आवडला आणि हनीबीचा.
चिकटवचा, म्हणजे त्या युनिक होता, आम्ही काही बघितलं नव्हतं, त्यामुळे त्या आवडला. तर मंडळी फन लॅब आपल्या डोंबिवलीकच हा PP चंबरच्या थयच JK वुमन हॉस्पिटलच्याच बिल्डिंगमध्ये हा एकदम स्टेशन काचा आणि खरंच भारी आहे. म्हणजे अर्ध्या तासाक 200 रुपये, 1 तासाक 300 रुपये, पण 300 रुपये वसूलत, खरंच वसूलत. जे आज झोप येतात, त्यामुळे व्हिडिओ आम्ही ताबडतोब भाई संपवतो. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या झोपा काढणाऱ्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. जावा फन लॅब आपलाच असा. बाय.